And many of you here at Clifton's, I spoke to you a little before I left in a Phoenix meeting of a vision that had come of seeing 7 angels in a cluster. व तुमच्यापैकी पुष्कळ जण येथे क्लिफ्टन मध्ये असलेले तुमच्याशी थोडेसे बोललो. फिनिक्सच्या सभेकरिता जाण्यापूर्वी त्या दर्शनाबद्दल जे आले, मी 7 दूत गुच्छांमध्ये पाहिले. Now, I know to the radio audience, perhaps many of you are not full gospel, and this may seem a little mysterious to you, which it would to me, but there is. व मला ठाऊक आहे त्या रेडिओवरील श्रोत्यांकरिता कदाचित तुमच्यापैकी पुष्कळ जण पूर्ण सुवार्तेचे नसतील व तुम्हाला कदाचित हे थोडेसे रहस्यमय वाटेल, जे मला सुद्धा ते वाटले. Anyone who can explain anything, you don't have to accept it anymore by faith. It's things that we cannot explain that we have to accept by faith. कोणीही जो तुम्हाला स्पष्ट करू शकतो, तर तुम्हाला ते विश्वासाने स्वीकारण्याची अधिक गरज नाही. ती जी गोष्ट आम्ही स्पष्ट करू शकत नाही, ती आम्हाला विश्वासाच्या द्वारे स्वीकारलीच पाहिजे. We cannot explain God. No man can explain God. He's sovereign. He's great and mighty. We just accept it because we know He's there. आम्ही परमेश्वराला स्पष्ट करू शकत नाही. कोणीही मनुष्य परमेश्वराला स्पष्ट करू शकत नाही. तो सर्वोच्च आहे व तो महान व सामर्थ्यवान आहे. आपण केवळ ते स्वीकारतो, कारण की आपण जाणतो तो तेथे आहे. And then by our faith in accepting it, He brings the response back to us as the baptism of the Holy Spirit, which I'm just going to speak to you about in a few moments here on God's way, our place of worship. व नंतर आमच्या विश्वासाच्या द्वारे ते स्वीकार करून तो आमच्याकडे परत उत्तर आणतो, पवित्र आत्म्याच्या बाप्तिस्म्याच्या द्वारे, जे मी नुकतेच तुमच्याशी त्याबद्दल येथे थोड्याच क्षणात परमेश्वराचा मार्ग व भक्तीचे स्थळ त्यावर बोलणार आहे. And the only place that you can worship Him, the only place He'll ever meet you, is God. व एकच ठिकाण जेथे तुम्ही त्याची भक्ती करू शकता, तीच फक्त जागा जेथे तुम्हाला तो भेटेल, ते आहे. One church, one place, one time, one people, and all that God meets. And I hope that the Lord blesses the message to your heart here. तिथे एकच मंडळी आहे, एकच ठिकाण, एकच वेळ, एकच लोक, ज्या सर्वात परमेश्वर भेट घेतो. व मी आशा करतो की परमेश्वर येथे तुमची हृदये आशीर्वादित करो या संदेशासाठी. Now, coming to Tucson, it was strange. Those visions speaking to you in the name of the Lord. आता तुसान मध्ये येणे चमत्कारिकच होते. ही दर्शने प्रभूच्या नावात तुमच्याशी बोलत होती. Not one of them, as I ever can recall, will ask anyone else. They can recall any time that He ever did say anything, but what was the truth. It always happens just the way He says it will happen. जसे पुन्हा आठवण करू शकतो, त्यांच्यापैकी एक सुद्धा दुसऱ्या कोणालाही विचाराल, जर ते कधी पुन्हा आठवू शकतील की त्याने कधीच असे काही सांगितले नाही, परंतु जे काही सत्य होते ते नेहमीच त्याप्रमाणे घडते, ज्याप्रमाणे तो सांगतो की कसे घडणार ते. And He's supposed to, according to the Scriptures, return to us in this last days and this type of ministry. व शास्त्र वचनाच्या अनुसार ह्या शेवटल्या दिवसात ह्या प्रकारच्या सेवा कार्यात तो परत आमच्याकडे येणे अपेक्षित आहे. That'll be after the baptism of the Spirit and speaking in tongues and divine healing and so forth, these things. व ते आत्म्याचा बाप्तिस्मा व अन्य भाषेत बोलणे व दैवी आरोग्य व इत्यादी इत्यादी ह्या गोष्टी नंतर ते घडेल. The capping of the Pentecostal message is what we're speaking of today. This ministry of the Christ Himself impersonated among His people with the very same things that He did when He was here on earth. पेंटिकॉस्टच्या संदेशाच्या वर कळस चढवणे, त्याबद्दल आम्ही आज बोलत आहोत. हे सेवा कार्य ख्रिस्ताचे तो स्वतः त्याच्या लोकात शरीर रूपात प्रकट झाला, अगदी त्याच गोष्टी बरोबर घेऊन ज्या त्याने केल्या जेव्हा तो येथे पृथ्वीवर होता.
in his body, the bride, which is part of him, doing the same things as husband and wife or king and queen just before the marriage ceremony. त्याच्या शरीरामध्ये जी वधू आहे, जी त्याचे अंग आहे, त्याच गोष्टी करीत जसे पती व पत्नी म्हणून किंवा राजा व राणी निव्वळ लग्न विवाह प्रसंगाच्या पूर्वी. This week, the Lord willing, wish to speak some on that out in our campaign here at the Embassy Hotel, and kind of get acquainted in my humble way of doing it. या आठवड्यात प्रभूची इच्छा असेल मी त्यावर बोलू इच्छितो. येथे ह्या आमच्या प्रचार सभेमध्ये एम्बसी हॉटेलमध्ये व एक प्रकारे परिचित होत माझ्या नम्र मार्गाने ते करीत. The time and the hour that we're living, if a person don't know which way to go, what to do, or how to turn, you're not walking by faith anymore. You're just guessing. You're presuming, and presume is to advance without official authority. ती वेळ आणि घटका ज्यात आम्ही राहत आहोत, जर एखादी व्यक्ती जाणत नाही की कोणत्या मार्गाने जावे, काय करावे किंवा कसे चालावे, तुम्ही विश्वासाने यापुढे चालत नाही. तुम्ही केवळ अंदाज लावत आहात. तुम्ही अधिकाराशिवाय धाडस करीत आहात. व प्रिस्यूम याचा अर्थ अधिकाराशिवाय धाडस करणे. So if we haven't got the real official authority to know what God said would take place in this hour, how are we ever going to face this hour? तर मग जर तुम्हाला खरोखर कार्यालयीन अधिकार मिळाला नसेल, परमेश्वर काय म्हणाला ते जाणण्याचा, की ह्या समयात काय घडणार आहे ते, तर मग आपण कसे काय ह्या समयाशी सामना देणार? And we've got to face it knowing by faith in His Word the things that's supposed to be happening now. व आम्हाला त्याचा सामना करावाच लागेल हे जाणत त्याच्या वचनामध्ये विश्वासाद्वारे या गोष्टी ज्या आता घडत आहेत. And the condition of the nations, the condition of the people, condition of the church, and so forth, we got to know that, and then how to walk out to face it. व या राष्ट्रांची परिस्थिती, लोकांची ही स्थिती, मंडळींची स्थिती व इत्यादी इत्यादी आपण ते जाणून घेतले पाहिजे व नंतर बाहेर पडायला हवे त्याचा सामना करण्यासाठी. If you don't know how to do that, you're just what we used to call kind of haphazardly, just jumping, hoping it'll be here, hoping this and hoping that, and will it be? जर तुम्ही ते जाणत नाही की कसे करावे, तुम्ही केवळ त्याला काय बरे निवळ म्हणत असू एक प्रकारे आकस्मिकपणे त्यात उडी घेतली, आशा करीत की ते येथे असेल, ही आशा करीत व ती आशा करीत, व ते होईल का? But God don't want us to do that. He wants us to know what He has said about this day and then meet it by faith because He said it would be that way. परंतु परमेश्वर तसे इच्छित नाही की असे आम्ही करावे. त्याची इच्छा आहे की आम्ही जाणून घ्यावे की त्याने या दिवसाबद्दल काय म्हटले आहे व त्यानंतर विश्वासाने त्याची भेट घ्यावी, कारण तो म्हणाला की ते अशा प्रकारे असेल. And we know your truth then because you haven't got some person's word for it, you got His word of what we must do. नंतर आम्ही जाणतो तुम्ही सत्य आहात, कारण तुम्ही कोणत्या व्यक्तीचे शब्द त्याकरिता घेत नाही. तुमच्याकडे त्याचे शब्द आहेत. आम्ही काय करावे त्याबद्दल. And we're hoping that our Heavenly Father will grant this to us this week. व आम्ही आशा करतो की आमचा स्वर्गीय पिता हे आम्हाला मंजूर करील या आठवड्यात. Now I'm sorry that I cut off of what I was saying a few moments ago about coming to Tucson. And I thought myself that it was the end of my life. आता मला क्षमा करा की मी जे काही थोड्या वेळापूर्वी बोलत होतो तुसानमध्ये येण्याबद्दल, तो विषय मी तोडला व मला वाटले मला स्वतःला की तो माझ्या जीवनाचा अंत होता. No one could ever stand that shock of that condition that happened in that vision that morning about 10 o'clock at home that would ever be able to live after that. मी विचार केला कोणीही तो धक्का सहन करू शकला नसता. त्या प्रकारचा धक्का जे दर्शनामध्ये घडले त्या दिवशी सुमारे 10 वाजता माझ्या घरात, की त्या गोष्टीनंतर कोणी जिवंत राहू शकला असता.
Well, I come to Tucson making arrangements with my son for my wife and children to go with him after I was gone because I thought it was my end. का मी तुसार येथे आलो माझ्या मुलाशी करार करीत माझ्या पत्नीबद्दल व लेकरांबद्दल की मी गेल्यानंतर त्यांनी त्याच्या बरोबर जावे कारण मला वाटले तो माझा शेवट होता. In Phoenix, the man in the meetings before it happened, I told you just how it would happen. व मी फिनिक्समध्ये तो मनुष्य सभांमध्ये ते घडण्यापूर्वी मी ते नेमके तसेच सांगितले की कसे घडेल. Well, a few months after that, I was up in Sabina Canyon one morning, which is just north of Tucson. I was up there to pray. ठीक. त्यानंतर काही महिन्यानंतर एक सकाळी मी सबिनो कॅननमध्ये वर होतो जे केवळ तुसांच्या उत्तरेस आहे. मी तिकडे वर प्रार्थने करीता होतो. And while I was praying, I had my hand up in the air and saying, Father, I pray thee that thou will and somehow help me, give me strength for the hour that I'm now facing. व जेव्हा मी प्रार्थना करीत असताना माझे हात वर हवेत होते असे म्हणत, पित्या मी तुला विनंती करतो की तू कसेही करून मला मदत करशील, मला शक्ती दे त्या घटकेकरिता जिचा सामना मी आता करीत आहे. And if my work is finished here on earth, then I must come to you. And it's not that I regret coming, but I know that you'll take care of my family. And I'm just asking for strength for this hour. And something struck my hand. व जर माझे कार्य येथे पृथ्वीवर संपलेले असेल तर मी तुझ्याकडे येणे जरुरी आहे. व असे नाही की तुझ्याकडे येणे मला दुःखदायी वाटते, परंतु मला ठाऊक आहे की तू माझ्या कुटुंबाची काळजी घेशील व मी केवळ ह्या घटकेसाठी शक्ती मागत आहे व काहीतरी माझ्या हाताला लागले. Now, radio audience, this may seem strange as I said, but it's the truth and God is my judge. आता रेडिओवरील श्रोत्यांनो, हे तुम्हाला विचित्र भासू शकेल जे काही मी बोललो, परंतु ते सत्य आहे व परमेश्वर माझा न्यायाधीश आहे. I looked at my hand and there was a sword. Had a sheath over the handle part, and the handle itself was made of pearl. This looked like kind of a gold-like guard over the handle part. मी माझ्या हातात पाहिले व तिथे एक तलवार होती व मुठीच्या भागावर एक आवरण होते व ती मूठ मोत्याची बनवलेली होती व केवळ ते सोन्याप्रमाणे दिसत होते. संरक्षक आवरण जे मुठीच्या भागावर होते. The knife itself looked rather like it was kind of a shiny, like something like chrome or something glistening in the sun. व ते पाते व ते एक प्रकारचे जणू काहीतरी चमकणारे असे दिसत होते. काहीतरी क्रोमियम धातूप्रमाणे किंवा काहीतरी सूर्यप्रकाशात चकाकते त्याप्रमाणे. Now it's about 10 or 11 o'clock in the morning, way on top of a mountain. You can imagine how a person feel that I'm in my right mind would feel standing there with a sword from nowhere, people for miles and miles holding that in your hand. I felt of it, tucked and waved the blade back and forth, and why it was a sword. आता तो सकाळचा सुमारे 10 ते 11 वाजण्याचा समय होता. अगदी वर पर्वताच्या माथ्यावर. तुम्ही कल्पना करू शकता की एक व्यक्ती की मला वाटते की माझी बुद्धी ठिकाणावर आहे. लोकांपासून मैलोमैल दूर ती तुमच्या हातात पकडीत. मला ती जाणवली. मी घेतली व पाते पुढे व मागे फिरवले. का ती एक तलवार होती. Now look, I said, well, now how could that ever happen? Here I am standing here, right here, and no one around for miles and miles, and where did that come from? व मी सगळीकडे पाहिले. मी म्हटले, ठीक, आता हे कसे काय घडले? येथे मी उभा होतो, येथे अगदी येथे, व मैलोमैल माझ्या सभोवती कोणीही नव्हते, व ती कुठून आली? I said, well, I suppose maybe it's the Lord telling me it's my end time. And a voice spoke and said, this is the sword of the Lord. व मी म्हटले, ठीक, मला असे वाटते कदाचित की ते प्रभू मला सांगत आहे की तो माझा अंत समय आहे. व एक आवाज बोलला
व म्हणाला, ही प्रभूची तलवार आहे. And I thought, well, a sword then is for like a king to knight. You know how they used to do in England and different places. I thought that's what that is for, to knight. व मी विचार केला, छान, एक तलवार, तर मग ती राजाकरिता आहे, सरदाराकरिता. तुम्ही जाणता ते इंग्लंडमध्ये कशा प्रकारे वापरीत असत व वेगवेगळ्या ठिकाणी. मी विचार केला, ती त्याच कामाकरिता आहे, एका सरदाराकरिता. And I thought, well, maybe I'm supposed to lay hands on people. I had all kinds of human mind can be all messed up. You don't know. Our minds is finite. His is infinite. व मी विचार केला, ठीक, मला लोकांवर हात ठेवण्याकरिता कदाचित किंवा मी सर्व प्रकारच्या मानवी बुद्धी, सर्व प्रकारचा गोंधळ करू शकेल. तुम्ही जाणता, तुम्ही जाणत नाही, आमची बुद्धी मर्यादित आहे, तो अमर्यादित आहे. So, and as I was, then it left my hand, and I didn't know where it went. Just disappeared. तेव्हा व जसा मी होतो तेव्हा ती माझ्या हातातून निघून गेली व मला ठाऊक नाही की ती कुठे गेली, निव्वळ अदृश्य झाली. Well, if a person didn't understand a little bit about spiritual things, you'd go crazy like that. You'd be standing and wonder what happened. का जर एखाद्या व्यक्तीला थोडेसे आत्मिक गोष्टींबद्दल समजत नसेल, तुम्ही वेड्यासारखे कराल. तुम्ही तिथे उभे राहून आश्चर्य करीत राहाल की काय घडले. And he said, the vision is not your end time, it's for your ministry. That sword is the word. The 7 seals will be opened, the mysteries of... व तो म्हणाला, ते दर्शन तुझा अंत समय नाही, ते तुझ्या सेवा कार्याकरिता आहे. ती तलवार वचन आहे. 7 शिक्के उघडले जातील, ती रहस्य. Then 2 weeks after that, or 2 months rather after that, I was up in the mountain with a bunch of friends when it happened. व तेव्हा 2 आठवडे त्या घटनेनंतर किंवा 2 महिने खरे तर त्यानंतर मी वर पर्वतावर होतो मित्रांच्या घोळक्यांसह जेव्हा ते घडले. 7 angels, just as clear as you're standing here, came sweeping down from heaven. The rocks and the mountains rolled out and down the hills, and people standing there were screaming and going on and on, and dust flying everywhere. 7 दूत अगदी स्पष्ट जसे येथे तुम्ही आहात वेगाने आकाशातून खाली आले. पर्वतातील खडक फोडून पडले व टेकड्यांच्या खाली व लोक तेथे उभे राहून किंचाळत होते व अशा प्रकारे तुम्ही जाणता व धूळ सगळीकडे उडत होती. And when it was, he said, return to your home now. Will be each angel will be one of the seals of the 7 seals. व जेव्हा ते घडले तो म्हणाला, तुझ्या घरी परत जा. आता असे होईल, प्रत्येक दूत शिक्क्यांपैकी एक असेल, 7 शिक्क्यांपैकी. Which is on tape, and the book will be out pretty soon. Then now it's kind of grammarized. जे ध्वनी मुद्रिकेवर आहे व फारच लवकर पुस्तक बाहेर येईल, जे आता व्याकरण ठीक करण्यात येत आहे.